बुक काय म्हणते जान्हवी? नाव काय आहे पुस्तकाचं? पुस्तकाचं नाव मी सगळं सांगते आता तुम्हाला. आणि इंट्रोडक्शन ऑलरेडी मी परवा केलं, लास्ट वीक केलं, बट परत एकदा सांगते. तर आपण स्वर योगाचा अभ्यास सध्या सुरू केलेला आहे. आपण एक मंत्र वाचलं, पण 395 सूत्र आहेत शिवस्वरोदय मध्ये. ते शिवस्वरोदयचे सूत्र, श्लोक अभ्यासायचे म्हणून आपण बसलो. Okay, we all have got together basically to understand the mantras, the sutras of Shiv Swarodaya. But basics काही माहिती असल्याशिवाय ते मंत्र, ते श्लोक, ते सूत्र कळत नाही. ऑलराईट. आणि म्हणून आपण स्वर योगाचं 2 पुस्तकं रेफर करणार आहोत. इकडे बघ जान्हवी, हे एक आहे स्वर योगा स्वामी मुक्ती बोधानंद सरस्वती, बिहार स्कूल ऑफ योगा मुंगेरचे. ह्याची जर कॉपीज अवेलेबल झाली तर कल्पनाताई म्हणाले आम्ही कळवते. त्या सध्या नाही आहेत, 10-15 दिवसांनी येतील तेव्हा कळवतील. तोपर्यंत आपण हे पुस्तक वाचूया. आणि दुसरं हे पुस्तक आहे शिव स्वरोदय प्राणविद्या, द सायन्स ऑफ सायन्सेस, डॉक्टर S.N. भावसार. बरं, काल विजलचा फोन होता. S.N. भावसार स्वतः बरोबर तिचं बोलणं झालं काल. फायनली शोधता शोधता त्यांचा नंबर चेंज झालेला. सो फायनली शी स्पोक टू हिम. आणि ते म्हणाले त्यावेळेला तर अगदी मोजके कॉपीज काढलेले आम्ही. मी बघतो आहेत का अजून आणि मी तुम्हाला कळवतो. ऑलराइट. ती बघ शांती पण ऑनलाइन आली. किसी को मेरे घर आने की इच्छा नहीं है, सब लोग अपने अपने घर में बैठना चाहते हैं. नहीं मैम, नेक्स्ट वेडनेसडे में पक्का. एक्सेप्ट फॉर सुचित्रा, लेकिन शी इज अवे. शी इज इन पुणे. All right, next Wednesday we will meet up. So I'm reading from this book, Vaishali. Last time या बुकचं इंट्रोडक्शन मी वाचलं आणि ज्याच्यामध्ये हेच सगळं सांगितलं आहे की कसं स्वर योगा कसं पार्वतीने शंकराला प्रश्न विचारला की अशी कुठली तरी विद्या मला सांगा की ज्याच्यानी सगळ्याच पृथ्वीवरच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. कुठलाही सायन्स असो, ऑल द सायन्सेस इन वन सायन्स. अँड दॅट इज वेन शिवानी शिव स्वरोदयचे श्लोक त्यांनी तिला सांगितले. 2 गोष्टी आपल्याला आता आपण स्वर योगा म्हटलं, स्वर हा शब्द म्हटला की श्वास आला, त्याला लागून प्राणायाम आलं. मला वाटतं मी लास्ट टाइम कोणाकोणाला काय काय नोट्स लिहायला 4 गोष्टी लागून येतात. शुद्धिक्रिया एक आली त्याच्यामध्ये. सो हे सगळं त्याचा एक भाग बनतो. आणि बेसिकली त्या गोष्टी आपल्याला कळायला हव्या, हे आपण वाचलं. मग स्वर योगा आणि प्राणायाम ह्याच्यातला फरक काय आहे हा पहिला प्रश्न येतो. So Swara Yoga emphasizes the analysis of the breath and the significance of different pranic rhythms. तर श्वासाची अनालिसिस, ज्याला आपण मीमांसा ज्याला आपण म्हणू शकतो की एखाद्या गोष्टीची मीमांसा करावी, तर अनालिसिस ऑफ द ब्रेथ आणि प्राणाचे रिदम. आपल्यामध्ये पंचप्राण, पंच उपप्राण, 10 प्राण आहे. प्राणाची वेगवेगळ्या दिशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने प्राण काम करत असतो आपल्या शरीराच्या आतमध्ये. राईट. आणि त्यामुळे त्याचे रिदम कुठले आहेत ह्याचा अभ्यास म्हणजे स्वर योगाचा अभ्यास. आणि प्राणायाम इन्व्हॉल्व्स टेक्निक टू रिडायरेक्ट, स्टोर अँड कंट्रोल प्राणा. आता प्राणशक्ती आपल्या हातमध्ये आली की मग तिला तिची दिशा बदलणे, तिचा साठा करणे आणि तिच्यावर नियंत्रण आणणे, दॅट इज प्राणायाम. सो इट इज अ टेक्निक. सो प्राणायाम हा साधन आहे, स्वर योगा हे विज्ञान आहे. दिस इज अ सायन्स अँड दॅट इज अ टेक्निक. ऑलराइट. वी विल बी युजिंग प्राणायाम in the practice of Swara Yoga. We will be using the techniques of pranayam in it, which we already know. Level 1, level 2, we have used those techniques, right? So basically that was what we had read. One important line I will repeat from last time is, prana manifests in different ways and has different effects on each organ and part of the system.
तो हमारे अंदर जितने भी संस्था आहे ना, म्हणजे जेवढ्या संस्था आहेत शरीराच्या आतमध्ये, प्रत्येक संस्थावर प्राणाचा वेगळा परिणाम आणि वेगळं कार्य असतं. तोच प्राण आहे पण तो किडनीज मध्ये फिल्ट्रेशनचं काम करतो. तोच प्राण आहे पण तो समवायू बनून पोटामध्ये येस डायजेशनचं काम करतं, हा मेटाबॉलिझमचं काम करतं. तोच श्वसन संस्थेमध्ये श्वासाचं काम करतं. सो देर आर सो मेनी डिफरंट थिंग्स दॅट द प्राणा वर्क्स इन अवर बॉडी, इन ईच ऑर्गन अँड इन ईच सिस्टम. अराउंड ह्या पॉइंटला आपण लास्ट टाइम थांबलेलो. ओके, आता मी जे चालू करते हे पार्ट 1 ओके ह्या पुस्तकाचं. स्वर योगा इन थिअरी असं त्याचं नाव दिलेलं आहे. स्वर योगा इन ब्रीफ हा त्याचा चॅप्टर 1 आहे. वेन वी यूज द वर्ड स्वरा, वी आर टॉकिंग अबाउट समथिंग more than the air which flows from the nostrils. We are also talking about the flow of prana, a very subtle and vital aspect of the breath. सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला ही समजायला पाहिजे की हवा आणि प्राण ह्याच्यामध्ये फरक आहे. तुम्ही विचाराल काय फरक आहे? हवा स्थूल आहे, जाणवते तरी, दिसत नाही पण जाणवते तरी. पण स्वर जे प्राण जे आहे, ही प्राणा सूक्ष्म आहे, ती जाणवत सुद्धा नाही. फक्त आहे म्हणून आपण आहोत, नसली असती तर आपण डेड असलो असतो. ओके, सो दॅट इज द बेसिक डिफरन्स. 1 पॉइंट. आय होप समबडी इज मेकिंग सम नोट्स. दुसरा पॉइंट असा आहे, ओके ग्रेट वंडरफुल. दुसरा पॉइंट असा आहे, हवेमध्ये भरपूर प्राणशक्ती असते. ओके, एअर कंटेन्स अ लॉट ऑफ प्राणा. When we breathe in the air along with oxygen, nitrogen and so many other elements of the air, the prana also enters our body. हवेमधल्या सगळ्या घटकापैकी फक्त ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड, म्हणजे ऑक्सिजन शोषलं जातं आणि त्याचं बाय प्रोडक्ट जे कार्बन डायऑक्साईड तयार होतं ते बाहेर फेकलं जातं. पण प्राण जे आहे, त्या हवेमधला जो प्राण आहे, हा जो घटक आहे हा सूक्ष्म आहे आणि तो पेशीपर्यंत जाऊन आपल्या कणाकणामध्ये कार्यरत राहतो. राईट. मोर एअर, फ्रेशर एअर मीन्स मोर प्राणा. ऑब्वियसली सही बात है कि नहीं? है कि नहीं? Isn't it like the same, right? So हवा से प्राण मिलता है, लेकिन हवा स्थूल है, प्राण सूक्ष्म है, और वी आर टॉकिंग अबाउट समथिंग मोर देन द एयर. हाँ, और हवा से भी कुछ और घटक की हम बात कर रहे हैं जब हम प्राणा की बात करते हैं. प्राणा का है तो जीवन है, जीव है. अगर प्राण नहीं है, हवा है लेकिन जीव या जीवन नहीं है, तो इसको लाइफ फोर्स भी कहा जाता है प्राणा को. त्या दिवशी मी कोणाला स्वातीला विचारत होते, पंडितला होते की राकेशने रेकीच्या वर्कशॉप मध्ये काय नाव दिलेलं. सो इट इज ऑल्सो कॉल्ड एज लाइफ फोर्स. It is also called as chi. It is also called as ki, in different Buddhist and all those different things. So up to the present time, knowledge of the swara has only been sought by a small minority of people. In fact, breathing is a process which is generally ignored, although it is one of the most important functions of the body. शरीर की बहुत म्हणजे शरीराची एक महत्वाची क्रिया आहे श्वसन क्रिया, पण जास्त करून आपण ह्याला लक्ष दिलं जात नाही. आणि स्वराबद्दल तर कोणाला काही खूप कमी लोकांना माहिती आहे. ब्रीथिंग कंटिन्यूज डे अँड नाईट 24 hours अराउंड द क्लॉक, वेदर वन इज अवेअर ऑफ इट ऑर नॉट. द ब्रेथ इज मॅन्स मोस्ट व्हॅल्युएबल ट्रेजर बिकॉज विदाउट इट ही कॅनॉट एक्झिस्ट फॉर मोर देन 3 minutes. 24 घंटा जन्म से मृत्यु तक ये श्वसन क्रिया हमारी चलती रहती है. और 3 मिनट से ज्यादा अगर हमने सांस नहीं ली
तो हमारा ब्रेन डेड हो जाता है और 5-6 मिनट से ज्यादा बॉडी डेड हो जाता है. There is a saying that man is born alone and dies alone, but this is incorrect. ये मेरे को बात बहुत अच्छी लगी कि आदमी अकेला पैदा होता है और अकेला मर जाता है, पर ये सही बात नहीं है. ऐसा वहां पे कह रहे, मैन इज born with his breath and with his subtle prana, which is the essence of breath. He departs. Okay? प्राण शक्ति जो है, प्राणा जो है, ये इंसान के साथ हर दम हर पल आजीवन रहता है. कभी ऐसा नहीं होता. इसलिए मैन, ब्रेथ इज मैन्स सोल कंपेनियन. SOUL. यू कैन से SOLE ऑल्सो इन अ वे, बट SOUL. तो ये आत्मा का के साथ रहता है. आत्मा और प्राणा हमारे लिए एक ही बन जाता है. Therefore, the Upanishads refer to Swara as आत्म स्वरूप. तो प्राणा को क्या नाम दिया गया है उपनिषद में? आत्म स्वरूप या ब्रह्म स्वरूप. ये 2 शब्द दिए गए हैं. Thus inferring that man is a part of Brahma or the universal consciousness. तो हम जो है, हम ये परमात्मा पर ब्रह्म का हम अंश है, जो कहते रहते हैं ना. तो ब्रह्म, हम ब्रह्म स्वरूप है, आत्म स्वरूप है, क्योंकि वो परमात्मा पर ब्रह्म का प्राणा, उसका अंश, ये प्राण हमारे अंदर है. मराठी मराठी अच्छा, परत विसरले, रोजची सवय. ऑल राइट, एव्हरीबडी वॉन्ट्स मराठी? या वॉन्ट मी टू गो विथ मराठी? ऑल राइट. सो if you can realize the true reality of the breath, you can realize the आत्मा. उपनिषद मध्ये असं म्हटलं गेलंय की जर श्वसन तुम्हाला कळलं, जर स्वराचा योग साधता आला, तर मग आत्मा पण तुम्हाला साक्षात्कार आत्म्याचा पण होऊ शकतो. ब्रीथिंग therefore is more than a simple physical action. तर श्वास घेणं म्हणजे एक शारीरिक क्रिया फक्त नाहीये. Each breath has an underlying significance and a particular coded message. एक तर प्रत्येक श्वास महत्वाचा आहे आणि प्रत्येक श्वासाच्या माध्यमातनं आपल्याला काय ना काय ब्रह्मांडाकडनं निरोप मिळत असतो. इफ यू आर ब्रीथिंग 15 to 16 times a minute, you are receiving 15 to 16 messages per minute. है ना? आणि आपण म्हणणार 50 वर्षात एक पण मेसेज ऐकू गेला नाहीये. Whatever, you have not heard a single message. So, for the spiritual aspirant, the breath provides a vehicle to खोकला काय संपत नाहीये. For the spiritual aspirant, the breath provides a vehicle to reach the ultimate goal. आणि आपला अल्टिमेट गोल काय आहे? आत्मसाक्षात्कार. स्वर साधना केल्याने, स्वर विज्ञानचा अभ्यास केल्याने आणि स्वर साधना केल्याने आत्मा साक्षात्कारापर्यंत आपल्याला पोहोचता येतो. बॉटम लाईन, ultimate goal. Ordinary breathing is a mechanical function performed by the physical body, but in Swara Yoga, the breath is a process which can be manipulated and controlled. तर श्वसन काय आहे? एक शारीरिक क्रिया आहे, जे शरीरामध्ये घडत असते. बाहेरच्या हवेचा प्रेशर कमी झाला, सॉरी, आतल्या हवेचा, फुफ्फुसामधल्या हवेचा प्रेशर कमी झाला, तर मग बाहेरचा हवेचा प्रेशर जास्त असल्यामुळे ती हवा बाहेरून आत आपण घेतो. म्हणजे थोडक्यात म्हणायचं की फिजिक्स आहे सगळं, राईट. पण स्वर योगा जे आहे, श्वासाचा उपयोग करून, श्वासाच्या माध्यमातनं ह्या प्राणाला बदलता येतो, नियंत्रणामध्ये आणता येतो, आपल्या मॅनिप्युलेट आणि कंट्रोल करता येतं आपल्याला. ओके, सो आता सम काही आहेत जे आपल्याला फेमिलियर आहे. सो आय विल जस्ट रीड इट. अभी वी आर टॉकिंग, सो नेक्स्ट साइड हेडिंग दे हैव गिवन इज द ऑल्टरनेटिंग ब्रेथ. If you ever take time to observe the breath and the manner in which the air flows in and out of your nostrils, you will notice that most of the time respiration takes place through one nostril only.
If it appears that a respiration occurs through both the nostrils simultaneously, but this is not so, by analyzing the breath, you will find that usually one nostril remains open for a certain duration of time and breath comes and goes through that side only. Then later, this nostril closes and the alternate nostril opens. What does this mean? Physiologically, it implies that it must have a particular effect on the nervous system, producing a certain type of stimulus. हम सब जानते हैं, हाँ, 40-45 मिनट एक सांस चलती है, 40-45 मिनट दूसरी सांस चलती है. अब ये जो ऑल्टरनेट ब्रीदिंग होते रहता है, इसका शरीर में अगर क्रिया हम देखने जाए तो हमारी जो नर्वस सिस्टम है, ये नर्वस सिस्टम पे एक एक विशिष्ट प्रकार की संवेदना जब होती है, परत हिंदीमध्ये गेले, आपल्या नर्वस सिस्टमवर एक विशिष्ट स्टिम्युलस, विशिष्ट संवेदना जेव्हा येते ना, त्यावेळेला ती संवेदना नर्वस सिस्टमच्या कुठल्या भागेवर आहे त्याप्रमाणे ती नाकपुडी कार्यरत होते. कळलं? कळलं का? नाही कळलं जान्हवी. तर परत एकदा. हा, जेव्हा आपल्या ह्याचा अर्थ त्यांनी सांगितलाय की का नाकपुड्या बदलत राहतात किंवा का स्वर बदलत राहतो आपण, डावी नाकपुडी उजवी नाकपुडी. त्याचा अर्थ जे अॅनाटॉमी फिजिओलॉजी आपण म्हणतो की नाही, शरीर क्रिया, तर फिजिओलॉजिकली त्याचा अर्थ असा होतो, फिजिओलॉजिकली, हा, बाकी पण अर्थ वेगळे खूप लागतील, पण फिजिओलॉजिकली त्याचा अर्थ असतं की आपल्या नर्वस सिस्टमवर एक विशिष्ट प्रकारची संवेदना किंवा स्टिम्युलस जेव्हा होते, एक नर्वस सिस्टमच्या विशिष्ट भागेवर जेव्हा ती संवेदना होते, त्याप्रमाणे आपला स्वर बदलतो. अजूनही कळलं नसेल तर स्पष्टपणे सांगते आता, दॅट इफ युअर पॅरासिम्पथेटिक नर्वस हॅज बीन स्टिम्युलेटेड, द चंद्र स्वर विल वर्क. If your sympathetic nervous system has been stimulated, the Surya will work. आता क्लिअर? हा, बोल बोल बोल. म्हणजे असं पण होईल बघ की भूक लागली की उजवी चालू झाली पाहिजे. काय होईल हे नंतर, काय होतंय ना, पण आता ऍक्च्युअली खरं व्हायला लागलंय तसं. हा, ते बरोबर आहे. आता आपण अभ्यास करतोय, साधना करतोय, तर फरक पडायला लागलाय. बट बेसिकली तुला पोटामध्ये भूक लागलेली असून पण जर तुझी सिम्पथेटिक नर्वस सिस्टम ऍक्टिव्हेट नाही झाली स्वाती, तर तुझी चंद्र स्वरच चालू राहणार जरी भूक लागलेली असेल. म्हणजे असं म्हणता पण येईल ना, म्हणजे खोटी भूक लागली आहे काहीतरी बघून आपल्याला. कसंही ते आता मनाचे खेळ अनेक आहेत, तर मनाच्या खेळामध्ये म्हणजे ते व्हेरिएशन्स खूप आहे स्वाती. बॉटम लाईन काय आहे, सिम्पथेटिक नर्वस सिस्टम ऍक्टिव्हेटेड असेल तर सूर्य स्वर चालणार, पॅरासिम्पथेटिक ऍक्टिव्हेटेड असेल तर चंद्र स्वर चालणार. आता सिम्पथेटिक ऍक्टिव्हेटेड आहे का पॅरासिम्पथेटिक, हे आपल्या विचारांवर पण मग अवलंबून आहे. जर आपण वर्कड अप आहोत तर आपलं सिम्पथेटिक नर्वस सिस्टम ऍक्टिव्हेटेड आहे, सूर्य सुरू आहे. हा, आणि जरी आणि राग आहे या विचार आहेत, त्या विचारांनी ती स्वर ऍक्टिव्हेट झालेलं आहे, पण खाऊन 6 तास झाले, भूक पण लागणारच. तो दोन्ही गोष्टी एकत्र घडू शकतात. क्लिअर? राईट. नाउ furthermore, it must have a specific influence on the brain which requires very systematic regulation. आणि ह्याचा परिणाम मेंदूवर पण होतो, आणि मग मेंदूचं नियंत्रण, सिम्पथेटिक पॅरासिम्पथेटिक नर्वस सिस्टमचं नियंत्रण, ऑटोनॉमिक नर्वस सिस्टमचं नियंत्रण आपल्याला करायला पाहिजे. ऑलराइट. स्वर योगा इज द सायन्स विच रिव्हील्स दिस प्रिव्हियसली अननोन प्रोसेस. ओके. स्वर योगा हे पुस्तक बऱ्यापैकी जुनं आहे, 1985-87चं आहे, 83चं आहे. सो आता तेव्हापासून आता अॅनाटॉमी फिजिओलॉजीच्या अभ्यासामध्ये आसमान जमीनचा फरक पडलाय. ओके. खूप अभ्यास पुढे गेलेला आहे. सो काही गोष्टी त्यावेळेला माहित नव्हत्या. स्वर योगा एक्सप्लेन्स हाऊ द फ्लो ऑफ द स्वरा चेंजेस ॲट रेग्युलर इंटरव्हल्स. इट इज नॉट अट ऑल इरॅटिक. आणि जर आपल्याला वाटत असेल की ते म्हणजे
रॅन्डमली स्वर बदलत राहतो वगैरे, तर असं नाहीये. त्या स्वर बदलण्याच्या क्रियेमध्ये पण एक रिथम आहे. ओके. एव्हरी अवर ऑर अवर अँड 20 मिनिट्स द ऍक्टिव्ह नॉस्ट्रल चेंजेस. आता आपण 40-45 मिनिटं म्हणतो, पण इकडे ते लोक 1 ते सव्वा तास त्यांनी दिलेलं आहे. 1 तास किंवा 1 तास 20 मिनिटं स्पेसिफिकली दिलेलं आहे. दर 1 तासाने किंवा 1 तास 20 मिनिटांनी स्वर बदलतो. दिस रिथम रेग्युलेट्स ऑल द सायकोलॉजिकल अँड फिजिओलॉजिकल प्रोसेसेस. आणि त्याप्रमाणे शरीरामधल्या अनेक हजारो क्रिया चालू असतं. पचन, विघटन, श्वसन, बऱ्याच गोष्टी चालू असतात. ह्या सगळ्या आपल्या शरीरामध्ये क्रिया होतात. ओके. ज्या लोकांच्या म्हणजे जे नवीन आहेत आणि ज्यांना लक्षात आलं नसेल, तर कुठेतरी तिकडे तुमच्या समोर एक नोट करा की सूर्यस्वर म्हणजे उजवी नाकपुडी आणि चंद्रस्वर म्हणजे डावी नाकपुडी. सूर्यस्वर म्हणजे उजवी बाजू, चंद्रस्वर म्हणजे डावी बाजू. डावी बाजू स्त्री तत्व आहे. चंद्राप्रमाणे सगळं शीतलता डावी बाजू शरीराची जी आहे, सगळं इट इज रिस्पॉन्सिबल फॉर ऑल ब्रिंगिंग डाऊन ऑल पॅरामीटर्स. आणि उजवी बाजू जी आहे ती ऍक्टिव्हेट झाली तर सगळे पॅरामीटर्स, जसं ब्लड प्रेशर आहे, श्वसन आहे, ग्लुकोज एब्झॉर्प्शन किंवा ग्लुकोज मेटाबॉलिझम आहे, ह्या सगळ्या गोष्टी वाढतात. ओके. सो उजवं म्हणजे सूर्य आणि डावं म्हणजे चंद्र. परत आता मी नाही सांगणार, बाकीच्यांना बऱ्यापैकी पुढे अभ्यास झालेला आहे. सो आय विल जस्ट यूज द टर्म्स उजवा स्वर आणि डावं स्वर. If the swara is irregular, it is a clear indication that something is not functioning properly in the body. जर 1 तासाने जर तुमचा स्वर बदलत नसेल तर म्हणजे नक्कीच काहीतरी गडबड शरीरामध्ये आहे. आता नेक्स्ट साइड हेडिंग आहे 3 स्वरास. The fact that we breathe alternately is very significant in Swar Yoga because it allows different swaras to flow. One swara flows through the left nostril, another flows through the right nostril, and the third flows through both the nostrils together. 3 स्वर आहे, डावं स्वर, उजवं स्वर आणि मध्य स्वर. तर मध्य स्वरामध्ये दोन्ही नाकपुड्या ओपन असतात. सुषुम्ना पण तिला म्हटलं जातं. द डिफरंट स्वराज इन्फ्लुएन्स अस इन डिफरंट वेज बाय स्टिम्युलेटिंग डिफरंट एनर्जी सेंटर्स अँड आस्पेक्ट ऑफ द नर्वस सिस्टम. आता जे समजवलं मी तेच, की चंद्रनाडी सुरू असेल पॅरासिम्पथेटिक नर्वस सिस्टम, तर वेगवेगळ्या मग शरीरामध्ये सगळ्या क्रिया शांतपणे होतील. सूर्य ऍक्टिव्हेटेड असेल तर सिम्पथेटिक नर्वस सिस्टम, शरीरामधल्या सगळ्या क्रिया हायपर ऍक्टिव्हेटेड होतील. In fact, it is not just by chance that the swara flows sometimes through the right and the other times through the left. The rhythm of the breath is based on the biorhythms. आता हे बायोरिथम काय आहे? प्रत्येक शरीराचं, प्रत्येक व्यक्तीच्या शरीराचं बायोरिथम वेगळं असतं. म्हणजे आपलं वात, पित्त, कफ जे आहे, आपले जे त्रिदोष आहे, हे प्रत्येकामध्ये वेगवेगळ्या प्रमाणात काम करतात आणि म्हणून प्रत्येकाची प्रकृती वेगळी असते. व्यक्ती तितक्या प्रकृती आपण म्हणतो ना. सो प्रत्येकाची प्रकृती वेगळी, कारण हे जे त्रिदोष आहे ह्याचे प्रमाण जे आहेत हे शरीरामध्ये प्रत्येकाच्या वेगवेगळे. तर तुमच्या शरीराचा जो रिथम आहे, शरीराचा म्हणते मी, बॉडी रिथम, फिजिओलॉजिकल रिथम, ह्याला बायोरिथम म्हटलं जातं. आणि बायोरिथम प्रमाणे आपला श्वासाचा रिथम चालतो. तो श्वासाचा रिथम आणि बायोरिथम, शरीराचा रिथम हा कोऑर्डिनेटेड असतो. ठीक आहे. द रिथम ऑफ द ब्रेथ इज बेस्ड ऑन द बायोरिथम, द एनर्जी रिथम्स ऑफ द बॉडी, and it also relates to the 2 hemispheres of the brain. आपल्या मेंदूचे 2 भाग आहेत, उजवी बाजू, डावी बाजू, आणि त्याच्याशी पण कोरिलेट ते होत राहतं. In the human body, the 3 swaras correspond with the 3 major systems, which आता हे इम्पॉर्टंट आहे, हे आपल्या अभ्यासामध्ये नाही आलेलं आहे. So pay attention.
in the human body, the three swaras correspond with the three major systems, which can be termed as Trinity. आपण ट्री म्हणतो ना, हा तो ट्रिनिटी. तर हे तीन काय आहे? माइंड इज वन ऍस्पेक्ट, मनस. लाईफ फोर्स इज अनदर ऍस्पेक्ट, म्हणजे प्राण. अँड स्पिरिट कंबाइंड टुगेदर इज मॅन. आणि स्पिरिट म्हणजे आत्मा. प्राण, आत्मा आणि मन तिन्ही एकत्र येऊन माणूस बनतो. लाईफ फोर्सला बायो एनर्जी पण म्हणतात. आता ना यू कॅन अजून खूप त्या तीन गोष्टी जर तुम्ही लिहिल्या असतील ना, तर त्याला अजून अनेक शब्द दिले गेलेले आहेत. ऐका, माइंड, लाईफ फोर्स अँड स्पिरिट कंबाइंड टुगेदर इज मॅन. नाव इन स्वर योगा, mind is known as chitta. Mind is known as chitta. Life force is called as prana and spirit is called as atma. So you can write synonyms or समानार्थी शब्दासारखं लिहिता येईल. माइंड म्हणजे चित्त, लाईफ फोर्स म्हणजे प्राणा आणि स्पिरिट म्हणजे आत्मा. चित्त controls the sensory nerves like the eyes, nose, tongue, ears and skin. So the mind controls the sense organs. इंद्रिय, ज्ञानेंद्रिय. ज्ञानेंद्रिय मनाच्या नियंत्रणाखाली काम करतात. ठीक आहे. प्राणा controls the 5 organs of action: speech, hands, feet, reproductive system and excretory system. सांगते. चित्त जे आहे हे ज्ञानेंद्रियांना च नियंत्रण करतं आणि प्राणा जे आहे हे कर्मेंद्रियांचं नियंत्रण करतं. कर्मेंद्रियांमध्ये काय काय येतं? हात, पाय, वाचा, जनेंद्रिय आणि उत्सर्जन इंद्रिय. हे 5 आपले कर्मेंद्रिय आहेत. ह्याला प्राण कंट्रोल करतं. अँड आत्मा इज द ओव्हरऑल विटनेस ऑर कंट्रोल. आणि आत्मा हा द्रष्टा आहे. तो ह्या दोन्हीचे काय काम चालू आहे ते बघत असतो. ओके. म्हणून आपण very beautifully given. That's why I decided I'm going to read this book because very clear. It makes everything very clear. आत्मा बोधामध्ये राहा, आत्मस्वरूपामध्ये राहा, कॉस्मिक एनर्जी बरोबर राहा, ब्रह्म बरोबर राहा, असं आपल्याला जेव्हा ते म्हणतात ना, म्हणजे आपण द्रष्टा बनून राहायचं. मन आणि प्राण काय खेळ खेळतायत हे फक्त बघत बसायचं. आपण त्याच्यामध्ये गुंतायचं नाही, जे आपण काल वाचलं ते. ऑलराईट. अँड आत्मा इज द ओव्हरऑल विटनेस ऑर कंट्रोल. आता when the left nostril flows, it indicates that mental energy, chitta, is predominant and pranic energy is weak. डावी नाकपुडी जेव्हा चालू असते तेव्हा चित्तची मनशक्ती ह्याचा वर्चस्व असतो. चित्त किंवा मनाच्या शक्तीचा वर्चस्व असतो आणि प्राणशक्ती वीक असते. प्राणशक्ती वीक असते. When the right nostril is flowing, pranic forces are stronger and mental aspect is weak. उजव्या नाकपुडीमध्ये विरुद्ध. When the left nostril flows, it indicates that the mental energy, chitta, is predominant and pranic energy is weak. When the right nostril is flowing, pranic forces are stronger and mental aspect is weak. When both nostrils operate together, it indicates that the spiritual energy, the force of the Atma, is in power. दोन्ही नाकपुड्या जेव्हा उघड्या असतात, दोन्ही नाकपुड्यांमधनं श्वसन जेव्हा चालू असतं तेव्हा आत्म्याचा वर्चस्व आहे.
पण ह्या पॉइंटला मला सरांनी सांगितलेलं वाक्य आठवलं की सुषुम्ना चलनी नहीं चाहिए चलानी चाहिए, बरोबर असंच बोलले होते ना सर? हो चलना हो गलत हो. है, चलना गलत असंच आहे, है, असंच. चलाना चलाना सही है, सही है, चलना असंच आहे. गलत है, चलाना सही है. चलाना चलाना सही सही है. बरोबर. म्हणजे बरोबर. साधनेच्या पण मग मी विचार करत होते की चलाना सही म्हणजे साधनेमधनं आपण त्याला चालवतो, तर ते होताना तर स्वतःहूनच होतं की नाही अल्टिमेटली. सो जान्हवी, तू आणि मी आपल्या क्लासला सारखं सरांना म्हणायचो, सर आमचे दोन्ही नाकपुड्या उघड्या आहेत, दोन्ही नाकपुड्या उघड्या आहेत. मग नंतर एवढ्या महिन्यांमध्ये मी थोडंसं ऑब्झर्वेशन केलं की दोन्ही पूर्णतः उघड्या नसतात, पार्शियली उघड्या असतात. एक जास्त उघडी असते, एक कमी उघडी असते, पण ती जाणवते की दोन्ही. पण सुषुम्नेमधनं प्राणशक्तीचं वहन चालू आहे एवढं निश्चित. कमी प्रमाणात असेल एकामध्ये, पण आहे. ऑलराईट. आणि त्यांनी सांगितलं जेव्हा स्वतःहून दोन्ही चालू लागलं म्हणजे पुढे शरीरामध्ये कुठेतरी बिघाड आहे किंवा आजारपणाचं ते एक इंडिकेशन आहे असं त्यांनी सांगितलं. पण मला अजूनही ते मी कन्व्हिन्स नाहीये कम्प्लीटली. बिकॉज चलाना सही है, तो जब मैं चलाऊंगी तो कैसे चलाऊंगी? राइट और लेफ्ट को बैलेंस करके ही चलाऊंगी, राइट? तो मैं चला नहीं सकती, मैं सिर्फ राइट और लेफ्ट को बैलेंस कर सकती हूँ, और अल्टीमेटली तो वो खुद से चलेगा. अब तब मेरे दिमाग में उनको ये बात करना नहीं, मे बी थर्ड लेवल के वक्त शायद उनके साथ उनका क्या कहना है एग्जैक्टली ये हम लोग उनसे पूछ लेंगे, उसको समझने की कोशिश करेंगे. पर अभी यहाँ पे आता इथे एवढंच म्हटलं आहे किंवा दोन्ही नाकपुड्या जेव्हा उघड्या असतात तेव्हा प्राणशक्तीचं वर्चस्व असतं. नाउ नेक्स्ट साइड हेडिंग, ऍक्शन इन रिलेशन टू, काय राहिलं का? अजून बरंच काय काय येणार आहे पण ते इथे ओके बघूया. ऍक्शन इन रिलेशन टू स्वरा. आता कुठला स्वर चालू आहे त्याप्रमाणे कुठली कर्म करणार किंवा काय करणार. स्वर योगा enables us to understand the nature of the breath and its influence on the body, because the different swaras lead to different types of action, mental, physical and spiritual action. अर्थात डावी स्वर चालू असेल तेव्हा मेंटल ऍक्शन, उजवा स्वर चालू असेल तेव्हा फिजिकल ऍक्शन, आणि जेव्हा दोन्ही नाकपुड्या मधनं स्वर चालू असेल, दोन्ही स्वर चालू असेल तेव्हा आध्यात्मिक ऍक्शन. सही है ना? राइट. नाउ when you are meditating, praying or contemplating the truth, that is spiritual action. मग आध्यात्मिक क्रियामध्ये काय काय येतं? जेव्हा तुम्ही ध्यान करता किंवा प्रार्थना पूजा करता किंवा सत्यावर तुमचं चिंतन मनन जेव्हा चालू असतं, हे झाले आध्यात्मिक कर्म. when you are walking, talking, urinating, eating food, that is physical action. शरीराची हालचाल जी आहे ना, कुठलीही असू दे, तर शरीराची हालचाल जी आहे हे फिजिकल ऍक्शन. वेन डायजेशन इज गोइंग ऑन, जेव्हा पचन क्रिया चालू असते अँड एन्झाइम्स आर फ्लोइंग इन द बॉडी, दॅट इज ऑल्सो कॉल्ड एज फिजिकल ऍक्शन. तर म्हणून अन्न ग्रहण जे आपण करतो ना आणि डायजेशनची क्रिया जी असते ना, हे सगळं सूर्यस्वरामध्ये व्हायला पाहिजे. पण जेवण झाल्यानंतर चंद्रस्वर चालू होतो आणि ती जी मेटाबॉलिझम, चयापचय क्रिया जी आहे ही चंद्रस्वरामध्ये घडते. राईट. नाउ see, when digestion is going on and enzymes are flowing in the body, that is called as physical action. But when you are worried or have many thoughts on your mind, or when you are memorizing a poem or a song, or you are planning something, that is mental action. थोडक्यात आध्यात्मिक क्रिया कोणाला म्हणतात, मानसिक क्रिया कुठल्या असतात आणि शारीरिक क्रिया कुठल्या असतात, ह्याचे काही उदाहरण इकडे दिलेत.
पूजा पाठ प्रार्थना चिंतन मनन ध्यान हे सगळं आध्यात्मिक क्रिया झाली. चालणं उठणं बसणं खाणं शिशू करणं हे सगळं शारीरिक क्रिया झाली. आणि विचार करणं चिंता करणं पाठांतर करणं कुठल्याही विषयाचं किंवा कुठल्याही गोष्टीचं प्लॅनिंग करणं हे सगळे मानसिक क्रिया झाले. ठीक आहे. वेदर यू हॅव कम्पॅशन इन युअर माइंड or you are angry with somebody, it is a mental action. चिंतन नाही, चिंतन आध्यात्मिक ऍक्शन. चिंता करणं रागवणं वगैरे वगैरे. तसंच दया माया ही पण मानसिक क्रिया आहे. कोणाची कीव येणं कोणावर दया जाणवणं किंवा करुणा जाणवणं हे पण मानसिक क्रिया आहे. वेदर यू हॅव कम्पॅशन इन युअर माइंड or you are angry with somebody, it is all mental action. These are just a few examples of the three categories of actions. All of our actions in our life can be classified into three main categories, and each type of action is presided over the specific flow of the swara. The left swara presides over mental actions, right swara presides over physical actions, and both swara together preside over spiritual action. डावी मानसिक क्रिया उजवी शारीरिक क्रिया आणि दोन्ही असलं की आध्यात्मिक क्रिया. Now this means that if the right nostril flows when you are meditating, you will have physical difficulties. काय बोलून गेले मी? काय वाचून गेले? When you meditate with right. उजवी सूर्य नाडी सूर्य स्वर उजवी नाकपुडी जेव्हा चालू असेल आणि त्यावेळेला तुम्ही ध्यान करायला बसलात तर शारीरिक त्रास होणार. ऑल राईट. द बॉडी विल बी रेस्टलेस. तुमचं शरीर बेचैन होणार. If the left nostril is flowing, you may not be physically disturbed, but the mind will wander. आणि डावी नाकपुडी जर चालू असेल तर तुम्ही शरीराने स्थिर असाल पण मन तुमचं इकडे तिकडे भटकत राहणार. म्हणजे दोन्हीकडनं. आणि पण सर आपल्याला ध्यान सुरू झाल्यावर काय सांगायचे? पण उजवीपेक्षा डावीकडून राहा, उजवीकडे. उजवीपेक्षा डावी बरी. कारण शरीर हलत राहिलं तर मग सगळी गया सब खेळ खतम आहे. सुषुम्नामध्ये ध्यान जास्त चांगलं ना दीदी? या सो तेच वाचते पुढे. However, when both the nostrils are open, the mind becomes one pointed. आता आपल्याला उलट बघायला लागेल. जेव्हा आपलं मन एकाग्र मन शांत आणि एकाग्र आणि शरीर स्थिर असेल तेव्हा दोन्ही नाकपुड्या चालू आहेत का पार्शली का होईना हे एवढं आपल्याला बघायला लागेल. सो when both the nostrils are open, the mind becomes one pointed. Then you can easily become absorbed in the process of meditation. मैडम अभी हो रहा है, थोड़ा कम हो रहा है लेकिन दोनों श्वास चल रहे हैं. श्वास चल रहा है बिल्कुल. और चलता ही है शांति. मैं जब बहुत फोकस्ड हो जाती हूँ ना रीडिंग के वक्त भी और मैं अगर ध्यान दे दूं तो दोनों अभी भी दोनों both the nostrils are functioning. Whenever the mind gets focused, एकाग्र चित्तभूमी, it is going to happen. म्हणून मला सरांचं वाक्य अजून उलगडलं नाहीये. I'm sure he knows why he has said that and he will explain it to us. Therefore, in Swara Yoga, the first indication is correct action with the appropriate swara. तर स्वर योगाचा पहिला नियम आता इथे येतो. ज्या वेळेला जो स्वर चालू असेल ते कार्य करायचे, ते कर्म करायचे. उजवी चालू असेल तर शारीरिक कामकाज करा, डावी चालू असेल तर मानसिक कामं करा. दोन्ही चालू असेल तर सगळी कामं गेली खड्ड्यात. डोळे बंद करा आणि ध्यानाला बसून घ्या. ओके. फॉर दिस पर्पज you will have to train yourself to maintain control over the swara according to the action that you are performing, or you should adjust your action to suit the swara. एकतर स्वराप्रमाणे कार्य
किंवा कार्याप्रमाणे स्वरांमध्ये बदल करून आणायचा. दोन्ही पैकी एक करावं लागेल. Thus, Swara Yoga aims at harmonizing the mind and body by adjusting the actions with the swara. स्वर योगाचं काय आहे? मन आणि शरीराचं समतोल, समस्थिती, समाधी, ही समस्थिती आणायची स्वराच्या हिशोबाने. ऑलराईट. आता आपण साइड हेडिंग आहे इडा, पिंगळा आणि सुषुम्ना. We have been talking about the flow of the breath, which creates a flow of the energy in the body. The word flow in yoga is called as nadi. In the nostrils, 3 different flows of energies are created. These are known as Ida, Pingala and Sushumna. The left nostril is connected to Ida network of nadis. Right nostril is connected to the Pingala network of nadis, and when both nostrils function together, the main channel or Sushumna network is stimulated. Okay? डावी नाकपुडी इडा नाडी, उजवी नाकपुडी पिंगळा नाडी. आणि दोन्ही जेव्हा इडा आणि पिंगळा ह्या दोन्ही उघड्या असतात ना, तेव्हा त्यांच्या मधल्या मध्यगा किंवा सुषुम्ना ह्याच्यातनं प्राणशक्तीचं वहन होतं. द एनर्जी फ्लोज क्रिएटेड बाय द लेफ्ट अँड द राईट स्वराज ऍक्ट समथिंग लाईक द पॉझिटिव्ह अँड नेगेटिव्ह करंट्स इन अन इलेक्ट्रिकल सर्किट. आणि फ्रेंड्स, लेट मी रिमाइंड यू, आपलं शरीर बेसिकली, आपला अख्खा नर्वस सिस्टम, आपला ब्रेन 100% इलेक्ट्रिकल एनर्जीवर चालतो. प्रत्येक विचार म्हणजे विद्युत लहर आहे. आणि म्हणून तर डोक्याची EEG काढता येते, इलेक्ट्रोएन्केफेलोग्राम. बरोबर आहे. सो इलेक्ट्रिकल इम्पल्सेस आपल्या शरीरामध्ये कंटिन्युअसली ब्लास्ट होत असतात, कंटिन्युअसली चालू असतात ब्रेन मध्ये, बॉडी मध्ये. आणि जे लेफ्ट, इथे ते म्हणतायत की लेफ्ट आणि राईट स्वरा ऍक्ट समथिंग लाईक द पॉझिटिव्ह अँड नेगेटिव्ह करंट इन अन इलेक्ट्रिकल सर्किट. इलेक्ट्रिकल सर्किट तुम्ही बॅटरी, साधी सेल जरी बघितली असेल, एका बाजूला प्लस, एका बाजूला मायनस, नेगेटिव्ह अँड पॉझिटिव्ह इलेक्ट्रिकल चार्ज असतो. द लेफ्ट स्वरा इज द नेगेटिव्ह लाईन, राईट इज द पॉझिटिव्ह. ठीक आहे. When the right nostril is flowing, it is said that Pingala stimulates the body. When the left nostril is flowing, Ida stimulates mental faculties. डावा स्वर चालू आहे, मानसिक क्रिया शरीरामध्ये त्याला संवेदना दिली जाणार आणि मानसिक क्रिया सुरू होतील. ओके. आणि उजवी बाजू आहे तर पॉझिटिव्ह लाईन. पिंगळा स्टिम्युलेट्स द बॉडी. तर शरीर रेस्टलेस व्हायला लागतं उजवी चालू असली की. मग आपल्याला वाटतं उठावं आणि काहीतरी करावं, बिकॉज द बॉडी वॉन्ट्स टू मूव्ह. सो व्हेनेवर देर इज अ पॉझिटिव्ह चार्ज, वी विल वॉन्ट टू मूव्ह. Whenever there is a negative charge, we will want to think. Physical function, mental function. Now, during the time when the swara is alternating, both the nostril become active simultaneously. आता असं तर नाहीये मशीन सारखं आपल्यामध्ये की ही डावी बंद झाली आणि ही उजवी उघडली खटाक खटाक, असं होत नाही. हळूहळू हळूहळू डावी बंद होते, हळूहळू उजवी सुरू होते, हळूहळू उजवी बंद होते, हळूहळू डावी सुरू होते. म्हणजे एक असा थोडे काही क्षण किंवा काही सेकंड किंवा कधी कधी काही मिनिटं दोन्ही चालू असतात. ही क्लोजिंग डाऊनच्या प्रोसेसमध्ये आहे, ही ओपनिंगच्या प्रोसेसमध्ये. ही क्लोजिंग डाऊनच्या प्रोसेसमध्ये, ही ओपनिंगच्या प्रोसेसमध्ये. म्हणून दोन्ही मधनं प्राणशक्तीचं वहन सुरू असतं. सो during the time when the swara is alternating, both the nostrils become active simultaneously. Then Sushumna Nadi is said to stimulate the Atma or spiritual potential. जेव्हा जेव्हा दोन्ही नाकपुड्या उघडतील तेव्हा तेव्हा आत्म्याला संवेदना जातील. आता मी संवेदना पण म्हणते, निर्गुण निराकार आत्मा पण म्हणते. आय डोंट नो हाऊ एल्स टू पुट इट. You will feel neutral. मी सांगेन की तुम्ही न्यूट्रल मोड मध्ये असाल. बॉडी अँड माइंड दोन्ही शांत. ओके. सो but this usually occurs only during the period of change over for a couple of minutes.
Sushumna Nadi is the cause of spiritual action and it is the purpose of every yogic and tantric system to activate it. कुठलाही योगिक मार्ग असो, योग मार्ग असो किंवा कुठलाही तंत्र मार्ग असो, ह्याच्यामध्ये ध्येय सुषुम्ना मधनं प्राणशक्तीचं वहन व्हावं, हाच ध्येय आहे, हाच ध्येय असतो. Sushumna runs straight up the center of the spine and merges with Ida and Pingala a little above the nasal root at the Ajna chakra, the point behind the eyebrow center. सुषुम्ना मध्यगा अशी खालून वर येते आणि इडा पिंगळा जिथे जॉईन होतात ना तिकडे ती कनेक्ट होते. ओके, हे आणि हे तो ते कुठे असतं, भ्रूमध्य ज्याला आपण म्हणतो, किंवा आपला आज्ञाचक्र जो आहे त्या ठिकाणी हे जॉईन होतात. It is through Sushumna that the Kundalini Shakti, the high powered spiritual force, has to be channelized. आणि आपल्या मणक्याच्या बेजला मुळाधारापाशी जी सुषुम्ना कुंडलिनी जी सुप्त अवस्थेमध्ये असते, ती ऊर्जा, त्या ऊर्जेला वाहत जायला हा एकच मार्ग आहे. आणि त्याची गती जी आहे ती ऊर्ध्व गतीच आहे, कारण ती ऑलरेडी खाली तिचा साठा आहे. त्यामुळे ही जेव्हा दोन्ही नाकपुड्या उघड्या होतात आणि ही जेव्हा ऍक्टिव्हेट होते, तेव्हा ही मध्य मार्गावरनं हळूहळू हळूहळू वरच्या दिशेने वाहते. It is through Sushumna that the Kundalini Shakti, the high-powered spiritual force, has to be channelized. When both the nostrils are active, it is an indication that the passage of the Sushumna is open. दोन्ही नाकपुड्या उघड्या असतील तेव्हा आपल्याला कळतं की सुषुम्ना मार्ग उघडा झालेला आहे. Therefore, equalizing the breath is important, for it is associated with the opening of सुषुम्ना नाडी. तर योग मध्ये म्हणा, योगी लोकांसाठी म्हणा, किंवा तंत्र विद्या ज्यांचा तंत्र विद्यांचा अभ्यास करत असतात, तंत्र साधना जे लोक करत असतात, त्यांच्यासाठी ही खूप महत्वाची आहे. हे महत्वाचं आहे की मध्य मार्ग उघडावा, म्हणजे कुंडलिनी तिथून त्या ऊर्जा जी आहे, कुंडलिनी एक शक्ती आहे, ओके, ती शक्ती तिकडनं वरती वाहू शकेल. आता when Sushumna flows, the mental and physical energy patterns become even and rhythmic. जेव्हा जेव्हा दोन्ही नाकपुड्या उघड्या असतील, जेव्हा जेव्हा सुषुम्ना उघडी असेल, तेव्हा तेव्हा डावी आणि उजवी मानसिक आणि शारीरिक जे काय आपल्यामध्ये क्रिया चालू असतात, जसं आपण म्हटलं ना की पचन ही शारीरिक क्रिया आहे, राईट. विचार करणे, चिंतन मनन मानसिक क्रिया आहे. हे जे चिंतन मनन नाही, पण चिंता करणे किंवा व्हॉटएव्हर, किंवा चिंतन मनन ऑल्सो, कॉन्टेम्प्लेशन ऑल्सो विल कम, राईट. No, that they have put under spiritual. Never mind. So, when the Sushumna flows, the mental and physical energy patterns become even and rhythmic. मन आणि शरीराचे सगळे कार्य सुरळीत होत असतात, सुरळीत नियंत्रणाखाली रिथमिक व्यवस्थितपणे होत असतात. मन शांत होतं, द माइंड इज काम अँड द थॉट्स आर स्टिल्ड. मन शांत झाल्यामुळे विचार थांबून जातात. ओके, therefore it is also known as शून्य स्वर. तर सुषुम्नाला शून्य स्वर असं पण म्हणतात, ज्याला मी न्यूट्रल म्हणते. पॉझिटिव्ह पण नाही, निगेटिव्ह पण नाही, सगळं थांबून जातं आणि शून्यामध्ये आपण असतो. शून्य मीन्स वॉइड, VOID, वॉइड, काहीच नसणं. टू द योगी this is the most significant type of swara because it aids in the practice of dhyana. जेव्हा शून्य स्वर असेल त्यावेळेला ध्यान केलं तर ती ध्यानाचं परिवर्तन किंवा कन्वर्जन समाधीमध्ये सहजतेने होऊन जाणार. It's good to do dhyana when both the swaras are flowing. The aim of swara yoga is therefore to develop the shunya swara by reducing the activities of the alternating breath.
सो कुठल्याही स्वर योगाचा अभ्यासू आहे त्याचं एकच ध्येय असेल की हा शून्य स्वर आणावा, जास्तीत जास्त वेळ शून्य स्वरामध्ये राहावं. ह्याचा अर्थ काय होतो? डावी आणि उजवी दोघांची कामे कमी करून टाकणे. ओके, I can imagine now somebody like Swami Om or Shri M when they are meditating for 20 hours, 22 hours. तर हे शून्य स्वर असल्याशिवाय 20 आणि 22 तास ध्यानस्थ कसे होऊ शकणार? हाऊ कॅन दे मेडिटेट? एस्पेशली ओम स्वामीचं पहिलं पुस्तक वाचलं ना, तर त्याच्यामध्ये 20-20, 22-22 तास त्यांनी महिने ध्यान केलं, हलायचे नाही जागेवरनं. राईट? सो हे कसं मग होतं? आपण असं समजायचं का 20-22 तास शून्य म्हणजे त्यांची सुषुम्ना तेवढा वेळ असं समजायचं? चलाना चाहिए, हे चलाना हुआ. हम्म. मनाला थांबवून टाकलं, शरीराला अचल करून टाकलं, म्हणजे आपण चालवलं की नाही. हम्म. थोडं थोडं सर जे म्हणतायत ना, त्यात तो मी कुठे हम्म. अप्लाय करू शकते, हे माझा प्रयत्न सुरूच हम्म. असतं की चलना नहीं चाहिए, चलाना चाहिए. हम्म. तर ये चलाना कब होगा? जब शरीर हिलेगा नहीं और मन को बिल्कुल शांत किया ओके. जाएगा. हम्म. शरीराला अचल बनवून टाकलं आणि मनाला श्वासावर मनाला बांधून स्थिर टाकलं, करून. स्थिर करून टाकलं. दोन्ही स्थिर झाले, आपोआप सुषुम्ना सुरू झाली. मग त्या व्हिडिओ मध्ये पण त्यांनी सांगितलंय की ज्यावेळेस सुषुम्ना चालू असते त्यावेळेस मंत्र जाप करा म्हणून. बरोबर आहे, कित्येक हजार मंत्र जापचं पुण्य त्यावेळेस मिळत लागतं. असतं. कारण शून्यामधली पॉवर प्रचंड आहे, कारण ती फुल पॉवर आहे. डावी स्वर 50% पॉवर आहे, उजवा स्वर 50% पॉवर आहे. या दोघांना बॅलन्स ठेवायचं जे बॅलन्सिंग ऍक्ट आहे, तारेवरची कसरत, त्याला आयुष्य म्हणतो. आणि 100% पॉवर हे शून्यामध्ये आहे. पण तिथे म्हणतात ना सुषुम्ना नाडी चालू राहिली तर म्हणे आजार वगैरे, तर मग असं हे कसं काय मग करायचं? तेच म्हणूनच आपण अभ्यासाला बसलोय. तर आता जे बोललो ना, चलनी नाही चाहिए, स्वतःहून नाही चालायला पाहिजे. तुम्ही काम पण करतात शारीरिक आणि तुमच्या मनामध्ये विचार पण चालू आहे आणि दोन्ही नाकपुड्या उघड्या आहेत, मग आजारपणाचं कदाचित कारण होऊ शकतं. 100% मी नाही सांगू शकत, पण मी अंदाज लावते की होऊ शकतं. पण तुम्ही शरीराला अचल करून टाकलंय आणि तुम्ही मनाला शांत करून टाकलंय आणि तुमची सुषुम्ना चालू झाली, तर मग तुम्ही ध्यानस्थ झाले, समाधीमध्ये जाऊ शकता. Alright, so now the aim of swara is therefore to develop the shunya swara by reducing the activities of the alternating breath. Okay, आता नेक्स्ट साइड हेडिंग दिलंय, ब्रीथिंग गोज डीपर देन द लंग्स. आपल्याला काय वाटतं? हवा आत गेली आपल्या फुफ्फुसामध्ये, तिकडनं वायुकोशामधनं रक्तवाहिनीनी ऑक्सिजन काढून घेतलं, कार्बन डायऑक्साईड देऊन टाकलं, परत हवा बाहेर सोडली, म्हणजे श्वास घेतला आणि श्वास सोडला. पण श्वसन हे फक्त फुफ्फुसाच्या लेवलवर होत नाही. व्हॉट इज द सिग्निफिकन्स ऑफ द फ्लो ऑफ ईच स्वरा अँड वाय डज इट चेंज? तर प्रत्येक स्वराचं महत्व काय आहे आणि हे स्वर असे बदलत का राहतात? 1 तास डावी तर 1 तास उजवी, मग परत 1 तास डावी, हे का होतं? दॅट इज व्हॉट स्वर योगा एम्स टू आन्सर. It is the Swara Shastra. In the Swara Shastra, it says that personal and detailed knowledge of one's Swara can only be had from the Guru. आता शास्त्रामध्ये असं बोललंय की ह्या प्रश्नाचं उत्तर तर तुम्हाला तुमचे गुरुच देतील. बट द शास्त्र डू गिव्ह अस अ हिंट. म्हणजे आता 1 to 1 कुठला तरी शिव शोधायला जायला लागणार. बट शास्त्र एक आपल्याला हिंट देतात. They say that swara is prana, the vital energy force. एक हिंट आपल्याला ही मिळते की स्वरा म्हणजेच प्राण, म्हणजेच प्राणशक्ती. इट इज द मीडियम फॉर ट्रान्समिशन ऑफ प्राणशक्ती थ्रू द होल बॉडी. स्वराच्या माध्यमातनं पूर्ण शरीरापर्यंत प्राण पोचवलं जातं किंवा प्राणशक्ती पोचवली जाते. ग्रास्प केलं का मी जे बोलले ते? शुड आय रिपीट दॅट? शास्त्र आपल्याला एक हिंट देते
की स्वर म्हणजेच प्राण, म्हणजेच लाईफ फोर्स, ज्याला तुम्ही रेकी पण म्हणता. स्वर म्हणजेच प्राणशक्ती, आणि ही जी प्राणशक्ती आहे ही संपूर्ण शरीरामध्ये स्वराच्या माध्यमातून प्राणशक्ती कणाकणापर्यंत पोहोचवली जाते. Transmission of prana shakti throughout the whole body. Therefore, it affects more than just the gross plane of existence. It is most important in the subtle and the spiritual realm. आणि आपल्या सगळ्या अस्तित्व, सगळे कोश, अन्नमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश, आनंदमय कोश, आत्मापर्यंत, जर शरीराला आत्माशी जोडायचंय, जर बुद्धीला मनाशी जोडायचंय, जर शरीराला मनाशी जोडायचंय, येतंय ना लक्षात? पाची कोशांना एकमेकांशी संबंध जोडायचंय, तर प्राण हा त्यांचा माध्यम आहे, हॉटलाइन. ओके, प्राण के बगैर नहीं होगा. एवरीथिंग, all our koshas, all our aspects are in touch with each other because of the pranamay kosha. आणि म्हणून आपल्याकडे म्हणतात की प्राणाचा आयाम व्हायला पाहिजे. आयाम का व्हायला पाहिजे? म्हणजे ते शारीरिक स्तरावर न राहता मानसिक, बौद्धिक, आत्मीय पर्यंत तो पोचला पाहिजे. इज दॅट क्लिअर? डज इट मेक सेन्स? या, सो म्हणून ते इकडे म्हणतायत इट इज मोस्ट इम्पॉर्टंट इन द सटल अँड स्पिरिच्युअल रेल्म. तो सूक्ष्म आणि आध्यात्मिक दोन्ही गोष्टीसाठी हे खूप महत्वाचं आहे. द मुंडक उपनिषद, मांडुक्य नाही, मुंडक उपनिषद compares the swara to a bowstring on which the consciousness can be raised to pierce the Atman or the universal spirit. कितनी बड़ी बात बोल गए देखो. मुंडक उपनिषद मध्ये असं म्हटलेलं आहे, स्वरा म्हणजे धनुष्य आहे. ओके, आणि ज्याच्यावर सजगतेचा बाण लावणार. स्वरा हा धनुष्य आहे, कॉन्शियसनेस, सजगतेचा बाण आपण त्याला अडकवणार आणि आपला कुठे मारणार? आत्म्यावर. प्राणाची सजगता, आत्मबोध, स्वरयोग, आत्मबोध. सो स्वर ही तयारी करावंच चालवायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. हो. So that thus breathing not only maintains the physical body, it is a direct medium for the evolution of consciousness. आत्मिक स्तरापर्यंत जर आपल्याला वर यायचं असेल तर प्राणच हा माध्यम आहे, स्वर हाच आपला माध्यम आहे. As far as the medical science is concerned, it is connected with the pure organic function of the respiratory system, and that is correct. But Swara Yoga offers a deeper insight than this, because man's existence does not begin and end with the physical body. आपण फक्त शरीर आहोत का? मग फक्त शरीराशी निगडित श्वसन कसं असू शकतं? स्वर कसं असू शकतं? Beyond the physical body exists energy, beyond the energy mind, beyond the mind consciousness, and beyond the consciousness superconsciousness. Swara Yoga therefore studies the flow of energy in order to come closer to realizing the depth and the immensity of the mind, consciousness and cosmos. मनोमय कोश, प्राणमय कोश, विज्ञानमय कोश, जिथे सजगता येणार, कॉन्शियसनेस येणार, आणि मग आनंदमय कोशाच्या पलीकडे आत्मा. जे मी बोलले तेच इथे त्यांनी सांगितलंय. क्लिअर? काय राहिलं? कोणाला काय विचारायचंय? आनंदमय कोश म्हणजेच आत्मा ना, म्हणजे आनंदमय कोश पर्यंत पोहोचलं म्हणजे आत्म्यापर्यंत पोहोचलो ना आपण. नाही, आनंदमय कोश आहे, आतमध्ये आत्मा बसलेला आहे. ही मध्ये आत्मा आहे, त्याच्या जवळचा कोश म्हणजे आनंदमय, त्याच्या बाहेरचा कोश म्हणजे विज्ञानमय, त्याच्या बाहेरचा कोश म्हणजे मनोमय, प्राणमय, अन्नमय. आत्मा त्याच्यामध्ये, पण सगळ्यात जवळचा कोश हा आनंदमय कोश आहे. इथे आत्मा आहे, इथे आनंदमय कोश आहे.
तो एक कोश आहे, तो आत्मा नव्हे, पण आत्म्याच्या सगळ्यात जवळ तो कोश आहे. आणि म्हणून आपण म्हणतो की आपला स्वभाव आनंद हाच आहे, कारण आपण कोण आहोत? आत्मा. आणि आपला स्वभाव काय आहे? आनंदी राहणं. हा, ऑल राईट. सो शॅल आय मूव्ह ऑन? हा, कोणाला काय प्रश्न नसेल तर पुढे सरकते. नेक्स्ट चॅप्टर इज प्राणा द व्हाइटल एनर्जी. कोण काय बोलते? यस शांती. या बट वो आपका लास्ट सेंटेंस ऐसा था क्या, विच टचेस योर कॉन्शियसनेस एंड योर कॉस्मिक mind, consciousness and cosmos. Yeah, it touches all the matlab, Yeah, the flow of energy in order to come closer to realizing the depth. See, the sentence is Swar Yoga studies the flow of energy in order to come closer to realizing the depth and the immensity of the mind, the consciousness and cosmos. अब कॉन्शियसनेस को हम सजगता, अवेयरनेस भी बोलते हैं, लेकिन अवेयरनेस ये बहुत स्थूल लेवल पे हो गया. इट इज अ वेरी ग्रॉस लेवल. जैसे ब्रीदिंग, ऑक्सीजन एंड कार्बन डाइऑक्साइड का इंटर एक्सचेंज, ग्रॉस लेवल, स्थूल. सूक्ष्म लेवल प्राणा. वैसे ही कॉन्शियसनेस, सजगता रखना, ये मन का कार्य है. कौन रख रहा है सजगता? मन रख रहा है. किसको पता है सजगता रखी जा रही है? मन को पता है. तो कार्यरत कौन है? मन है. और जब तक मन कार्यरत है, आत्मा नहीं है. त्रिगुणात्मक आहे ना, आपण म्हणतोच आहे. त्रिगुणात्मक. यस, बिल्कुल. अभी तक निर्गुण नहीं हुए, राइट? So if the awareness, consciousness, that is also a prakriti, action of prakriti. We have not reached the Atma, the Purusha. We are still in the prakriti, triguna. बिल्कुल सही कहा. All right. Chapter 2 is prana, the vital energy. अब सारा खेल लेफ्ट साइड से, राइट साइड से, सेंटर से, सगळीकडनं कोणाबद्दल वाहणं चालू आहे? प्राण वाहतय ना, प्राणशक्ती. तर आता हे प्राण काय आहे ते तरी जाणून घ्यायला पाहिजे. सो जसं सर्क्युलेटरी सिस्टम मध्ये वेन्स आहेत, रोहिण्या आणि नीला, वेन्स आणि आर्टरीज आहेत, आणि त्याच्यामधनं ब्लड वाहतं. सगळ्या नाड्यांमधनं, म्हणजे सगळ्या ब्लड वेसल्स मधनं काय वाहतं? ब्लड वाहतं. तर ब्लडला तर समजायला पाहिजे की ब्लड काच घटक काय आहे, आणि तो शरीरभर पेशीपर्यंत रक्त पोचतं. तर रक्ताचे गुणधर्म जसं कळून घ्यायला पाहिजे, तसं प्राण काय आहे हे कळून घ्यायला पाहिजे. प्राणा द व्हाइटल एनर्जी. In Swar Yoga, as in all other yogas, importance is given to the theoretical as well as the practical aspects of the breath. तर स्वराबद्दल थिअरी आणि प्रॅक्टिकल दोन्ही समजून घ्यायला पाहिजे. अकॉर्डिंग टू शिव स्वरोदय, one who has to know about prana and its variations, the nadis or energy pathways, and the different tattvas or elements of the macrocosmos. Through the application of such knowledge, the Swara Yogi can know all the events of the universe, which are both auspicious and inauspicious. He will come, मी हा पूर्ण मंत्र वाचून घेते. He will come to realize that the Shakti of the Swara, the inherent prana, is functioning throughout the entire creation, and that ultimately even the form of Lord Shiva is the Swara, the breath and the prana. तर शिव स्वरोदयचा हा आपण जेव्हा मंत्र वाचू ना सगळे, त्यावेळेला आपल्याला हा आढळेल. इकडे त्यांनी नंबर नाही दिलेले, बट शिव स्वरोदय मध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की आपण अभ्यास करताना प्राणाचे प्रकार, ओके, प्राणाचे प्रकार, प्राणा अँड इट्स व्हेरिएशन्स, नाडीज किंवा आणि नाड्या, और त्याला एनर्जी पाथवेज म्हणतात. नाडीज किंवा एनर्जी पाथवेज, आणि वेगवेगळे तत्व, डिफरंट एलिमेंट्स, ह्यांचा अभ्यास नीट करायला हवा. प्राणाचे प्रकार, नाड्या आणि वेगवेगळे तत्व, पंचमहाभूत, ह्यांचा अभ्यास नीट करायला हवा. थ्रू द ऍप्लिकेशन ऑफ दॅट नॉलेज, आणि त्याचं ज्ञान प्राप्त केल्यानंतर स्वर योगी जो आहे ह्याला कळून जातं
की ह्या पूर्ण ब्रह्मांडामध्ये ज्या काय घटनाक्रम सुरू आहे, ज्या काय गतिविध्या सुरू आहेत, या पूर्ण ब्रह्मांडामध्ये जे जे इव्हेंट्स होत आहेत, ज्या ज्या गतिविध्या चालू आहेत, त्याच्यातले कुठले शुभ आहे आणि कुठले अशुभ आहे, हे स्वरयोगीला हे ज्ञान त्याच्याकडे असेल तर ब्रह्मांडाचे घटना शुभ आणि अशुभ हे त्याला समजून चुकतात, म्हणजे समजू लागतात. मग त्याच्या लक्षामध्ये येतं की ह्याच्यामधली ज्या प्राणामधली जी शक्ती आहे, ज्याला आपण प्राणशक्ती म्हणतो, स्वरामधली शक्ती किंवा नाड्यांमध्ये वाहणारी शक्ती, जी प्राणशक्ती आहे, ही फक्त शरीरामध्ये कार्यरत नसून संपूर्ण ब्रह्मांडामध्ये कार्यरत आहे. It is not only functioning in the body, it is functioning throughout the universe. The prana is active not only in our physical body, but also in the physical world or physical universe. हे त्याला कळून चुकेल, जे पिंडी ते ब्रह्मांडी, हे त्याला कळून चुकेल. ओके, अँड ही विल ऑल्सो अंडरस्टँड की शिवाचं जे रूप आपण बघतो, हे शिवरूप जे आहे, हेच स्वर आहे, हेच श्वास आहे आणि हेच प्राण आहे. द फॉर्म ऑफ लॉर्ड शिवा इज द स्वरा, द ब्रेथ अँड द प्राणा, असं शिव स्वरोदय मध्ये म्हटलं गेलेलं आहे. क्लिअर? ऑल गुड? ऑल राईट. नाव नेक्स्ट साइड हेडिंग इज इंडिव्हिज्युअल अँड कॉस्मिक प्राणा. आता आपण म्हणतो आपल्या अंदर प्राणशक्ती आहे, आपल्या आत प्राणशक्ती आहे, आली कुठून? ओके, सो जर अभ्यास केला तर लक्षात येतं की आपल्यामध्ये जी शक्ती आहे तीच शक्ती बाहेर पण आहे. बाहेरून श्वास जेव्हा आपण आत घेतला तेव्हा त्या श्वासाच्या माध्यमातनं, त्या हवेच्या माध्यमातनं ही प्राणशक्ती आपल्या शरीरामध्ये प्रवेश करते. म्हणून 2 प्रकारचे प्राण आहेत, एक आतलं प्राण इंडिव्हिज्युअल प्राणा आणि बाहेरचं कॉस्मिक प्राणा म्हणजे ब्रह्मांडाचं प्राणा. सो आपलं प्राणा वैयक्तिक प्राणा आणि वैश्विक प्राण आपण असं म्हणू शकतो. वैयक्तिक आणि वैश्विक प्राण. In most of the yogic texts, the term prana is associated with life force or bioenergy. बहुतेक जे योग ची पुस्तकं आहेत, योग ग्रंथ आहेत, या ग्रंथामध्ये प्राण म्हणजे लाईफ फोर्स किंवा बायो एनर्जी असं सांगितलं गेलेलं आहे. Many people even use the word prana for oxygen, confusing it with the subdivision of pranavayu which regulates the heart and the lungs. कधी कधी हृदय आणि आपल्या फुफ्फुसामध्ये जे कार्य सगळं होत असतं त्याला पण आपण प्राण म्हणतो, जेव्हा की तो प्राणाचा एक भागचं काम आहे, त्याला प्राणवायू असं म्हणतात. ऑलराईट. पंचप्राण 5 प्रकारचे प्राण, पंच उपप्राण 5 प्रकारचे उपप्राण आहेत. त्याच्यातलं श्वसन आणि रक्ताभिसरण किंवा हृदय या 2 क्रिया छातीमध्ये प्राणवायू, ओके, तो कार्यरत आहे. पण प्युअर प्राणा वेगळा, तो प्राण जो आहे तो शरीरामध्ये आत गेल्यानंतर त्याचे 5 भागामध्ये तो वेगळा वेगळा कार्य करतो आणि म्हणून या 5 वायूंना 5 नावं दिलेली आहेत वेगळी. पंचवायू पंचप्राण म्हटलं जातं ह्याला. ओके, नाव when we speak of prana in the higher sense, we are referring to the cosmic concept rather than the physical breath or the atmospheric ion. जे ions, जेव्हा IONS ions, ओके, atmospheric ions. तो जेव्हा आपण प्राण हा शब्द वापरतो तेव्हा हवा असं म्हणणं नाहीये, आतली हवा आणि बाहेरची हवा हे म्हणत नाही आहोत. लाईफ इन इटसेल्फ is not a gross concept,
And just because something exists does not mean that it represents prana. हवा म्हणजे प्राण असं होत नाही. हवा स्थूल आहे. हवेमध्ये बरेचसे काही घटक असतात, दुसरे अनेक वायू असतात, त्याच्याच बरोबर प्राणही असतो. तो प्राण म्हणजे हवा आणि हवा म्हणजे प्राण असा अर्थ होत नाही. प्राण इज अ संस्कृत वर्ड. तर प्राण जो शब्द आहे त्याची जर फोड केली तर त्याचे 2 रूट्स आहेत. प्र इज अ प्रिफिक्स used to denote constancy. प्रवास. आपण बघा ना, ज्या ज्या शब्दाला प्र लावतो म्हणजे काय? सातत्याने, कॉन्स्टन्सी. प्र मीन्स कॉन्स्टन्सी. प्र म्हणजे सातत्याने, सदैव. अँड ना प्राण. तण मीन्स गती, मूवमेंट. सतत जी वाहते ती, सतत गतिशील जे आहे ते. ओके. Therefore, prana is a force in constant motion. So प्राण तो आहे जो सतत गतिवान आहे किंवा गतिशील आहे. Like a vibration moving to and fro without interruption, without interception. जसं एक संवेदना कशी असते, त्याच्यामध्ये कुठेही ब्रेक येत नाही. सातत्याने वाहणारी, कुठेही त्याला ब्रेक न येता. We have to be very precise when we use the word prana. आणि प्राणबद्दल बोलताना नक्की काय बोलतोय ह्याचं आपण लक्ष ठेवायला पाहिजे, कारण त्याचे 2 भाग आहेत किंवा त्याचे 2 रूप आहेत. There are 2 aspects to prana. One is cosmic and one is individual. वैशेषिक आणि वैयक्तिक, असे 2 भाग आहेत. The cosmic prana is very subtle and can only be perceived by the infinite mind. जे ब्रह्मांडाची जी प्राणशक्ती आहे किंवा वैश्विक प्राण जे आहे ते आपलं मन अनंत झाल्याशिवाय आपल्याला जाणवणार नाही. आता आपलं मन कसं आहे, कालच वाचलं आपण, सीमित आहे, लिमिटेड आहे, काळ आणि स्थळाने बंदिस्त आहे. The mind is bounded by time and space and many other things. All right. So वैश्विक प्राण हे जर आपल्याला ह्याच्याशी जुळायचं असेल, अति सूक्ष्म असल्यामुळे आपलं मन शून्य किंवा अनंत, दोन्हीचा अर्थ एकच होतो, शून्य झाल्याशिवाय जाणवणार नाही. बट इंडिव्हिज्युअल प्राणा रिलेटेड टू द बॉडी इज ग्रॉसर अँड मोर टँजिबल. पण श्वास आपल्याला जाणवतोय म्हणून वैयक्तिक प्राणा आपल्याला जाणवतो. इंडिव्हिज्युअल प्राणा आपल्याला जाणवतो. टँजिबल आहे, टँजिबल आहे म्हणजे जाणवतो. इन ऑर्डर ऑफ क्रिएशन, prana emanates from the unmanifest reality known as the Hiranyagarbha, the golden womb or egg. अंड, ब्रह्मांड, ब्रह्माचं अंड, त्याला हिरण्यगर्भ असंही म्हणतात. ते सुवर्ण असतं, गोल्डन आहे आणि त्याच्यामधनच प्राणशक्तीचा उगम होतो. या ब्रह्मांडामधनच प्राणशक्तीचा उगम आहे किंवा निर्मिती आहे असं म्हटलं, क्रिएशन असं म्हटलं तरी चालेल. ऑन द फिजिकल लेवल इट मॅनिफेस्ट ॲज इंडिव्हिज्युअल एक्झिस्टन्स. जेव्हा ते आपल्या शरीरामध्ये येतं तेव्हा आपण जिवंत होतो. इंडिव्हिज्युअल लेवल इट मीन्स जीव, फिजिकल लेवल जीव, जीवात्मा. आत्मा आल्याशिवाय जीवात्मा नाही. असं म्हणणार की प्राण सगळीकडेच आहे, म्हणजे ब्रह्मांडात आहे.
आणि जेव्हा तो आपल्या ह्याच्यात आला म्हणजे तो पिंडात आला. पिंडात आला. आणि पिंडनी श्वास घेतला की आयुष्याला सुरुवात झाली. हम्म. आणि पिंडनी श्वास थांबवला की आयुष्याला अंत झालं. त्या पर्टिक्युलर आयुष्याला. आणि ब्रह्मांडामध्ये म्हणजे आपल्या आजूबाजूला आता इथे सगळीकडे तुम्ही जिथे आहात तिथे तिथे पण प्राणशक्ती आहे. जाणवते का? अजिबातच नाही जाणवत. जास्तीत जास्त सूक्ष्म हवा जाणवते, त्याच्याहून सूक्ष्म आकाश तत्व जाणवतं. पण प्राण, कारण त्याच्यासाठी मनाचं शून्य होणं गरजेचं आहे, नाहीतर नाही जाणवणार. ऑलराईट. सो Swara Yoga develops awareness of the manifestation and existence of prana within our own being, so that we can come to realize its cosmic propensity. Cosmic propensity. जर आतला प्राण आपल्याला जाणवला तर ब्रह्मांडाचा प्राण जाणवायची कुठेतरी शक्यता सुरू होते. मग आपण इसलिए वो ऋषि मुनि शून्य स्थिति में आते थे, इसलिए उनको श्रुति सब श्रुति होता था. बिल्कुल सही. ऑल द कॉस्मिक नॉलेज वॉज एक्सेसिबल टू देम बिकॉज श्रुति बोलते हैं उसको, कॉस्मिक नॉलेज. इट वॉज ऑल एक्सेसिबल बिकॉज दे वर इन दैट शून्य अवस्था. आणि तुम्ही आता म्हणाला ना की प्राणशक्ती जाणवण्यासाठी शून्य अवस्था पाहिजे. त्या शून्य अवस्थेमध्ये जगण्यासाठी फक्त प्राणशक्तीच आहे, बाकी काहीच नाहीये ना, म्हणून ती जाणवणार म्हणजे जाणवणार. कारण बाकी मन नाहीये, शरीर नाहीये, विचार नाहीये, काहीच नाहीये, फक्त प्राणशक्ती. मग ती जाणवायलाच पाहिजे त्यावेळेस. अद्वैत मध्ये जेव्हा आपण जातो ना तेव्हा शब्द अपुरे आहेत सुचित्रा. कारण जाणवणार म्हटल्यावर अनुभव आला आणि शून्यामध्ये तर अनुभव नसतो. बरोबर. जाणीव नसते, अनुभव नसतो. या अनुभवा आता काय म्हणायचं त्याला, शब्द अपुरे आहेत. देर इज नो वर्ड फॉर द शून्य. देर इज नो वर्ड. वी कॅन नॉट स्पीक अबाउट व्हॉट हॅपन्ड इन द शून्य. शून्यामध्ये जे काय घडतं, जरी आपल्या बरोबर घडलं, पण आपलं मन शून्य होतं, म्हणजे मन तिथे नव्हतं. मन गायब आहे, तर जाणवणार कसं, कळणार कसं? ज्ञानामध्ये रूपांतर त्याचा होणार नाही. इथे आपलं ब्रेन अपुरं पडतं. द ब्रेन नाव कॅनॉट ग्रॅस्प झिरोनेस, नथिंगनेस. The brain doesn't have that capacity, and once you have bypassed the brain, then you cannot register anything. इसलिए there are no words for it. इसलिए इसका description कौन देगा? है ना? Anyways, चलो अभी तो दिल्ली हमारे लिए थोड़ी दूर है. देखते हैं. Okay, now the time up झाला already. 4:30. द इनहेरंट एनर्जी ऑफ ब्रेथ हे पुढचा साइड हेडिंग आहे. थांबून घेऊ, रुक जाओ ना. ऑलराइट. तो ये पढ़ेंगे. मैंने बोला ना, मैंने ये नोट्स मैंने सोचा चलो शॉर्ट में तुम लोग को कुछ तो भी पढ़ देती हूँ, बट एवरी सेंटेंस इज सो इम्पोर्टेंट दैट फाइनली आई सेड नो, लेट मी रीड द होल बुक. हाँ, तो हम लोग ऐसे ही पढ़ेंगे. अब तुम लोग डिसाइड कर लो, तुम लोग को नहीं आना है फिजिकली तो ऑनलाइन करना है तो ऑनलाइन करते हैं. नहीं मी येणार आहे. हाँ, आ जाओ. जो लोग आ सकते हैं तो अच्छी बात है. बट आई एम रीडिंग द बुक. फिजिकल प्रेजेंस कंपल्सरी कब होगा? जब हम मंत्र के पढ़ने की शुरुआत करेंगे, क्योंकि वो मंत्र, मेरे तो उच्चारण ना संस्कृत आता है ना कुछ, तो वो हमको पढ़ना होगा साथ में बैठ के. तब तुमको फिजिकली कंपल्सरी है इधर आना. ऑनलाईन ऑप्शन ठेवल्यामुळे ते सोपं वाटते. बरोबर आहे. आता 10 तारखेनंतर नाही, पण तेच मला असं वाटतं की हे बघा, आता मी काय करणार आहे माहितीये का, हे अख्खं पुस्तक नाही वाचायचंय, हे अर्धच वाचायचंय. टेक्निक्स खूप ह्याच्यात सांगितलेले आहेत आणि एवढंच वाचायचंय. ओके, त्याच्यातलं झालं बऱ्यापैकी वाचून. हे पुस्तक माझं एवढं वाचून झाल्यानंतर ना, ह्याच्यातलं तेवढंच आहे जे मी वाचणार आहे. कुठपर्यंत बघ, एवढंच आहे, हाफ द बुक.
नॉट लेस देन हाफ द बुक. हे वाचणार आहे, कारण ह्याच्यामध्ये अजून सूक्ष्म त्यांनी मुद्दे दिलेले आहेत ह्याच्यापेक्षा. सो हे सगळं वाचून झालं, हे दोन्ही मधलं कमीत कमी, मग आपण मंत्र इंडिव्हिज्युअली वाचायला सुरुवात करूया. आणि दोन्ही पुस्तकामध्ये प्रत्येक मंत्राचं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन दिलेलं आहे. दोन्ही पुस्तकांची भाषा थोडीशी वेगळी असणार, प्लस ऑनलाईन ट्रान्सलेशन पण अवेलेबल आहे. पण एकदा मुद्दा कळला की मग आपल्याला ते काय बोलतायत हे तरी समजायला लागेल. आणि मग मंत्र जेव्हा वाचू तेव्हा कंपल्सरी ऑफलाईन जेवढे येऊ शकतील तेवढे, ऑनलाईन पण चालू ठेवू. आई माझी राजकोटला आहे, बिला राजकोटला आहे, कोण कोण आता सुचित्रा आज पुण्याला आहे, आणि सुषमा किती लांब आहे, नाशिक रोडला. एव्हरीबडी इज व्हेरी व्हेरी फार. इट्स ओके. मी पण पुण्याला आहे, मला पण हवंय ना. पुण्याला आहे माधवी, व्हेरी गुड. चालेल, आपण रीडिंग जोपर्यंत चालू आहे ना तोपर्यंत आपण असं कंटिन्यू करू. थँक्यू मॅम, धन्यवाद. ठीक आहे.